चोरला घाटांतल्यान फुडल्या रस्त्याक सामकीच पाड पडल्या। हो रस्तो दुरुस्त करपा खातीर कितलीशींच निवेदनां दिल्ली पूण कोणेच दखल घेतली ना। देखून रस्तो दुरुस्तेची मागणी घेवन कणकुंबी, आमटे, जामोटी आनी पारवडच्या पंच वांगड्यांनी सोमारा कणकुंबी हांगासर रास्ता रोको आंदोलन केल्ले। जो चोरला पंजी रस्ता, या रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, बरेचसे ॲक्सिडेंट व्हायलेत आणि या रस्त्याला टेंडर होऊन कमीत कमी 2-3 कोटी खड्डे भरण्यासाठी मंजूर झालेले असून ते काही खड्डे कॉन्ट्रॅक्टर भरत नाही। त्यानंतर 2063 कोटी रुपये नितीन गडकरींना मंजूर करून या रस्त्याची पूजा करून त्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही। अजून का काम थांबलं याच्यासाठी आम्ही सर्व अधिकाऱ्यांना बोलून, कॉन्ट्रॅक्टरला बोलून इथं जाब विचारण्यासाठी हा रस्ता रोक केलेला आहे। कारण या रस्त्याला बरेचसे ॲक्सिडेंट व्हायलेत। काल परवा 2 व्हीलर पडलेले, आता जस्ट एक गाडी ॲक्सिडेंट होऊन तिथं पडलेले आहे, न्यूज झालं आहे। असं दिवसाला 4 ते 5 ॲक्सिडेंट व्हायलेत। तर गणेश चतुर्थीच्या आधी हा रस्ता कंप्लीट व्हावा, कारण गणपती बाप्पा आम्ही गोव्यावरनं चिखलाच्या मूर्तीवर गणपती घेऊन येतो, त्या व्यवस्थित इथपर्यंत यावं। कारण हे भागाचे लोक आहेत ते गोव्याच्या अवलंबूनवरती असतात, त्यामुळे येणं जाणं या भागाच्या लोकांचं असू दे, आजूबाजूच्या पब्लिकचं असू दे, यासाठी हा रस्ता चांगला होणं अत्यंत जरूर आहे। कारण हा गोव्याला जाण्यासाठी 40 किलोमीटर अंतर कमी आहे, हा शॉर्टकट रस्ता आहे। कणकुंबीच्या रास्ता रोको आंदोलनाक आदलो आमदार अरविंद पाटीलांनी तेंको दिलो। महामार्गाच्या दुरुस्ते खातीर पैसे मंजूर जाल्यात अशें आसतना महामार्गाची दुरुस्ती कित्याक जायना हे कळपाक मार्ग नाशिल्ल्याचो प्रस्न अरविंद पाटीलान विचारलो। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही।